गणपती बाप्पा मोरया. गणरायाचं नुकतंच आगमन झालेलं आहे आणि त्यामुळे आता पुढचे 2-3 महिने दिवाळीपर्यंत खाण्यापिण्याची एकदम रेलचेल असणार आहे. उकडीचे मोदक आणि पुरणपोळी तर आत्ताच आपण स्वाहा करणार आहोत, पण यापुढेही म्हणजे जिलबी, इमरती, श्रीखंड, आम्रखंड, अंगूरमलाई, रसमलाई हे मी फक्त गोडाचे पदार्थ सांगतोय. फराळाच्या पदार्थांमुळे तिखटामध्ये तेवढीच व्हरायटी मिळणार आहे. याशिवाय काय बाहेरचं खाणं तब्येतीत आपलं सुरूच राहणार आहे, त्याला काय आपल्याला सणवार लागत नाहीत. तर या सगळ्या ह्याच्यात एका गोष्टीकडे आपण साफ दुर्लक्ष करतो. दुर्लक्षच नाही, अगदी घोर अन्याय वगैरे करतो, तो म्हणजे अर्थातच आपल्या पोटावर. तर त्यामुळेच आयुर्वेद हे पोटाकडे म्हणजे पचनाकडे कसं बघतं, आणि जर आपलं पोट बिघडलेलं असेल, पचन बिनसलेलं असेल आणि हे जर खूप काळापासून असेल, म्हणजे अनेकांना करपट ढेकर आहेत किंवा पोट कायम जड वाटतं किंवा गॅसेसचा प्रॉब्लेम असतो, ॲसिडिटी असते, तर यावर खरंच काही परमनंट असे उपाय आहेत का ते तात्पुरते म्हणजे गोळ्या घ्या, औषधं घ्या आणि तेवढ्यापुरता आराम मिळवा, हाच उपाय आहे का हे सगळं आपल्याला मुळापासून नीट करता येतं? यासाठी काही घरगुती उपाय, नुसके पण आहेत का? रोजच्या जीवनशैलीत काय बदल करायला पाहिजेत? असे खूप सगळे प्रश्न माझ्याही मनात आहेत, मला माहिती आहे तुमच्याही मनात असणार आहेत. तर याच सगळ्या प्रश्नांवर, कळीच्या मुद्द्यांवर या एपिसोडमध्ये आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहवनच्या या नवीन भागात तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर कल्याणी चंदावरकर. मॅडम, तुमचं खूप मनापासून स्वागत देहवनमध्ये. डॉक्टरांविषयी सांगायचं तर त्या 2004 पासून प्रॅक्टिस करत आहेत. त्यांना गेली 21 वर्षांचा अनुभव आहे आयुर्वेदाचा आणि त्यांच्या हाताला खरंच गुण आहे. म्हणजे आम्ही पण आधी जे बोलत होतो आणि त्यांनी ज्या काही केसेस सांगितल्या त्याच्यावरनं ते खरंच पटतं. त्यामुळे आपण आज खास मॅडमना आमंत्रित केलेलं आहे. आपण गप्पांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न ऑब्व्हियसली तोच येतो की पचन, गट हेल्थ याविषयी आज असंख्य इंस्टाग्राम आणि सगळीकडेच खूप रील्सची रेलचेल आहे, पॉडकास्टही असंख्य झालेले आहेत. तर आयुर्वेद हा पचनाकडे नेमका कसा बघतो? येस निरंजन, ॲक्च्युली सुरुवातीला एक जे शब्द वाक्य वापरलं ना की आपण खूप स्वतःच्या पचनाकडे किंवा पोटावर खूप दुर्लक्ष करतो आणि अत्याचार करतो आपण, ही अगदी फॅक्ट आहे की पचन म्हणजे कुठली पण गोष्ट खाल्ल्यानंतर ती शरीरामध्ये पचायला लागते, ही गोष्टच लोक विसरलेत. म्हणजे मला फक्त इच्छा झाली आणि मी ते खाल्लं, एवढंच फक्त एक गणित राहिलं. खरं पाहिलं तर मी माझ्या खूपशा आधी लहान मुलांना पेशंटला सांगायचे, पण आता मोठ्यांना मी सांगते की देवाने एक खूप छान गोष्ट घडवली आहे सुदैवाने, की आपल्या फक्त जिभेवर टेस्टबड दिलेत. जर पूर्ण GI ट्रॅकमध्ये टेस्टबड असते तर म्हणजे काय झालं असतं, कठीण झालं असतं, राईट. सो हे टेस्टबड तेवढ्यासाठीच आहे की मला काहीतरी खाल्ल्यानंतर मला ते मी खातोय याचा आनंद मिळावा आणि मग ते आतमध्ये गेल्यानंतर त्याचं छान पचन व्हावं. सो आयुर्वेदानुसार जर बघितलं तर प्रत्येक गोष्ट ही खाल्ल्यानंतर ॲटलिस्ट त्याला पचायला पूर्ण 2 ते 2.5 तास लागतात. बरं, हे ढोबळमनाने झालं. त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. तुमचा जाठराग्नी कसा आहे? जाठराग्नी म्हणजे काय की जो अग्नी तुम्हाला, जो पचनशक्ती जी आहे की जी तुमचं अन्न पचवते. अग्नी म्हणजे प्रत्येक पचनासाठी हा जाठराग्नी खूप चांगला असणं गरजेचं आहे. आणि हाही, याचा खूप सूक्ष्म विचार आयुर्वेदात केला आहे. हाही अग्नी प्रकृतीनुसार, म्हणजे माणसाची प्रकृती कुठली, आता आजकाल खूप लोक पॉडकास्टवरनं किंवा गुगलवरून करतात की माझी पित्त प्रकृती आहे, कफ प्रकृती आहे, वात प्रकृती आहे. सो या प्रकृतीनुसार सुद्धा तुमचा अग्नी कसा आहे, तुमचा पचन, त्याच्यानुसार तुमचं पचन कसं असणार आहे, हे देखील बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. म्हणजे जर आपण इथे बघितलं तर कफ प्रकृतीच्या व्यक्तीला थोडंसं खाल्ल्यावर बरं वाटतं खरं तर, म्हणजे भूक छान लागते, त्याने व्यवस्थित एकदा खाल्ल्यानंतर त्याला परत भूक लागत नाही लवकर, कारण त्याचा जाठराग्नी हा तसा थोडाफार प्रमाणात मंद असतो. त्यामुळे म्हणतात ना की एका वेळेस ते लोक भरपूर खातात आणि मग बराच वेळ त्यांना भूक लागत नाही. पित्त प्रकृतीच्या व्यक्तीला असं असतं की थोड्या थोड्या वेळाने भूक लागत असते. आणि कफ प्रकृतीच्या व्यक्तीचं असं असतं, कारण त्यांचं पित्त प्रकृतीच्या व्यक्तीचा अग्नी हा तीक्ष्ण असतो. वात प्रकृतीच्या व्यक्तीचा मात्र विषम अग्नी असतो. त्यांना कधीतरी खूप छान भूक लागते, कधीतरी भूक लागत नाही. सो ते कधीतरी खूप छान खातात, म्हणजे भरपूर खातात, कधीतरी कमी खातात. हा सगळा विचार अग्नीचा विचार करून मग त्याचं पचन कसं होतं, मी जे खाल्लं आहे त्याचं व्यवस्थित पचन होतं आहे की नाही, हा विचार करून जेव्हा लोक खायला शिकतील
तेव्हा त्याचा म्हणजे आपण म्हणू की पचन विचार हा चांगला व्यवस्थित लोकांना आत्मसात होईल किंवा कळेल. सो आयुर्वेद मेनली काय म्हणतं की जेव्हा तुम्ही खाता, काहीही तोंडाने आतमध्ये घालता, त्या गोष्टीला पचायला लागतं. पचण्यासाठी त्याला शक्ती लागते. मग ते पाणी असू द्या किंवा अन्न असू द्या, कुठलीच गोष्ट जेव्हा तुम्ही पिता किंवा खाता तेव्हा ती पचायला लागते. आणि हे पचन जर चांगलं असेल, ते पचणारा अग्नी जर चांगला असेल, तर मग त्याच्यामुळे तुमचं शरीर हे चांगलं निरोगी राहतं. तुम्ही बोलताना एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणलात की जठराग्नी. ह्या जठराग्नी ऐकून माहिती असतो सगळ्यांना, तर हे अग्नीचं नेमकं गणित काय आहे आयुर्वेदाने सांगितलेलं, आणि तो आपल्याला ओळखता येतो का की आपला अग्नी आत्ता कसा आहे नेमका, म्हणजे तो मंद आहे का, तो तीव्र आहे का, तो योग्य आहे अयोग्य आहे? राईट. खूप छान प्रश्न आहे निरंजन. पण इथे काय ना, अग्नी हा फक्त जाठराग्नी म्हणून नाही आयुर्वेदात सांगितला आहे. अग्नीचे जेव्हा शरीरामध्ये आपण शरीराचा पर्टिक्युलरली विचार करतो आणि पचनाचा विचार करतो, तेव्हा जाठराग्नी, त्याचबरोबर पंचमहाभूताग्नी आणि 7 धातूंनी जे शरीर आपलं बनलेलं आहे, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, या 7ही धातूंचा एक वेगळा सप्ताग्नी असा विचार आहे. म्हणजे पचन आपण मगाशी जे बोललो तेव्हा स्थूल पचन आणि सूक्ष्म पचन असे 2 प्रकार खरं तर असतात. म्हणजे काय की तुम्ही जे काही खाता ते आपल्या पोटामध्ये जातं, ते सगळं घुसळलं जातं, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया केल्या जातात आणि त्याच्यापासून एक आहार रस तयार होतो. ते झालं स्थूल पचन. इथे काम कोण करतं? तुमचा जाठराग्नी करतो. पण या आहार रसांपासून जेव्हा शरीराला पोषक द्रव्य मिळणं अपेक्षित असतं, ॲब्झॉर्प्शन किंवा शरीर हितकारक घटकांमध्ये रूपांतर, हा जो हे जे आहे सूक्ष्म पचन, ह्याच्यासाठी हा पंचमहाभूताग्नी म्हणजे 5 महाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. कारण आपलं प्रत्येकाचं शरीर हे 5 महाभूतांनी बनलं, म्हणून आपण म्हणतो ना की पंचत्वात विलीन झालं. सो हे जे 5 भूताग्नी आहेत हे व्यवस्थित असतील तर मग ह्या आहार रसाचं जे रूपांतर आहे हे शरीर घटकात चांगलं होतं. किंवा मग नंतर हा आहार रस तुमच्या शरीराला जे पोषण करतो आणि 7 धातू तयार करतो, तर त्या 7 धातूंचा जो अग्नी विचार सांगितलेला आहे, प्रत्येक अग्नीचा एक विचार सांगितला आहे. म्हणजे खूपदा असं होतं ना की माणूस व्यवस्थित असतो पण हिमोग्लोबिन कमी आहे, बरोबर. मग तिथे तुम्ही सूक्ष्म अग्नीचा विचार किंवा सूक्ष्म पचनाचा विचार जेव्हा होतो तेव्हा की त्या रक्तधातू जे बनत आहे शरीरामधलं त्याचा अग्नी व्यवस्थित आहे का, इथून विचार करावा लागतो. सो प्रत्येक जाठराग्नीने काम केल्यानंतर मगाशी म्हटलं तसं आहाररस तयार होणं आणि त्या आहाररसाचं रूपांतर शरीर पोषक घटकांमध्ये होण्यासाठी वेगळा अग्नी जो लागतो तो सूक्ष्मपचनासाठी पंचमहाभूताग्नी आणि सप्तधात्वाग्नी हे महत्त्वाचं असतं. सो अशा पद्धतीने हा म्हणजे आयुर्वेद या सगळ्या गोष्टींकडे बघतं. आता एक अगदीच तुम्हाला कदाचित बेसिक प्रश्न वाटेल असा विचारतो मी की मी रोज 2 वेळा 3 वेळा जेवतोय आणि पोट जर व्यवस्थित रोज एकदा साफ होतंय तर ह्याचा अर्थ माझं पचन व्यवस्थित आहे असं होतो? हां. सो कसं आहे की जेव्हा तुम्ही व्यवस्थित जेवताय आणि जेवल्यानंतर तुम्हाला सॅटिस्फॅक्शन वाटतंय, ओके, की मला जडत्व येत नाहीये, मी कामामध्ये व्यवस्थित माझं मन रमवू शकतोय, काम करताना मला उगीचच कंटाळा येत नाहीये, ग्लानी येत नाहीये, अशा पद्धतीचे हे लक्षणं दिसत नाहीये जेव्हा, बरं, तेव्हा ते पचन चांगलं झालेलं आहे. त्याचबरोबर हे जेव्हा पचन होतं त्यानंतर जेव्हा आहाररस तयार होतो त्याच्याबरोबर एक मलभाग तयार होतो. सारकिट्ट विभजन अशी एक टर्म आहे याच्यामध्ये की सार भाग वेगळा होतो आणि किट्ट भाग वेगळा होतो. हे शरीराकडनं आपोआपच केलं जातं आणि हा किट्ट भाग जेव्हा तुमच्या लार्ज इंटेस्टाईनमध्ये साचतो आणि सकाळी मल स्वरूपामध्ये तो बाहेर पडतो, कारण मल हे मूत्र म्हणजे मल शरीरातून जे बाहेर पडतं ते विष्ठा, त्याचबरोबर युरिन, स्वेट ह्या सगळ्या स्वरूपात बाहेर पडतं. हे आपोआप स्वतःहून तुम्हाला इच्छा होऊन सकाळच्या वेळामध्ये बाहेर पडणं, हे जेव्हा प्रक्रिया व्यवस्थित घडते तेव्हा तुम्ही निरोगी आहात हे तुम्ही म्हणू शकता. पण आता इथे एक आहे की आजकाल काय होतं ना की हा सगळा डिटेल विचार केला जात नाही. मग अशी आपण म्हणतात तसं की पचनाच्या बाबतीमध्ये की मला पचलं की नाही ह्या गोष्टींचा विचार केला जात नाही आणि आपण म्हणतो तसं की गोडाऊनमध्ये ऑलरेडी फूड असतं आणि त्याच्यावरनं ते भरलं जातं वरून अजून, त्याच्यामुळे हा आहार रसच व्यवस्थित तयार होत नाही आणि तो न पचलेला आहार रस आहे त्याला आयुर्वेदामध्ये खूप एक छान संकल्पना आहे आम.
की जो सर्व रोगांचं मूळ कारण आहे. आम. आम. अच्छा. आम म्हणजे न पचलेला आहार रस, की त्याचं वर्णन करताना असं सांगितलंय की अतिशय चिकट दुर्गंधीयुक्त असा जो पदार्थ शरीरामध्ये साठून राहतो त्याला आम म्हटलं जातं. आणि हाच आम हा तुमच्या पचनशक्तीलाही कमी करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे अगदी शारीरिक मानसिक असे प्रत्येक विकार व्याधी निर्माण करण्यासाठी हा आम कारणीभूत असतो. बापरे. प्रत्येक वेळी म्हणतात शारीरिक आणि मानसिक Yes. पण म्हणजे एक मुद्दा तोच येतो की आपलं जे पचन आहे तर त्याचा संबंध फक्त पोटाशी नसून आपला स्वभाव किंवा आपले विचार याच्यावरही खरंच असतो तो. अगदीच म्हणता येईल. साधी गोष्ट आहे ना की शरीरामध्ये शेवटी पचन झाल्यानंतर शरीराचे जे मी म्हटलं 7 धातू तसं 3 आपले दोष आहेत, वात पित्त कफ. या 3 दोषांची पण निर्मिती होत असते. हे दोष म्हटलेत पण ॲक्च्युली ते मूलभूत शरीरामधले घटक आहेत. बरोबर. म्हणजे आपण जेव्हा प्रकृती विचार मी मग अशी म्हटलं तसं की एक वातदोषज प्रकृती असते किंवा पित्त दोषज असते किंवा कफ प्रधान प्रकृती असते. सो जेव्हा तुम्ही कफ प्रधान प्रकृती म्हणता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये पित्त आणि वात हे दोन्ही दोष असतातच. म्हणजे फक्त कफ भरलाय का शरीरात असं नाही. एक दोषज प्रकृती अशी नसते पण मूलतः तुमच्या शरीरामध्ये तो दोष हा जास्त असतो आणि त्याच्यामुळे तुमच्या शरीराची सर्व तुमची ठेवण, तुमचे विचार, तुमची विचार करण्याची शक्ती, तुमचा निर्णय घेण्याची शक्ती, तुमच्या अगदी केसांपासून तर पायाच्या नखापर्यंतची सर्व रचना ही त्या प्रकृतीवर अवलंबून असते. मग आता जर एखाद्याची पित्त प्रकृती असेल आणि काही कारणास्तव त्याचं पित्त वाढलं, आपण जनरली म्हणतो जास्त खवळलाय हा, पित्त वाढलं, तर पित्त खवळलं म्हणजे काय झालं तेव्हा तो काय होतो, चिडतो किंवा त्याच्याकडनं अशा पद्धतीने काहीतरी वागलं जातं की त्रागा होत असतो किंवा आपण म्हणतो मला भूक लागली, पित्त खवळले, तर कोणी माझ्याशी बोलू नका, तर मी साटकन लगवेल. सो अशा ज्या गोष्टी घडतात हे इथेच आपल्याला कळतं ना. किंवा साधी गोष्ट आहे की जेव्हा आपण खूप जास्त प्रमाणात गोड खातो तेव्हा काय होतं, पहिलं आपण काय करतो, मला झोपायचं, मला आता काही सुचत नाहीये. बरोबर. सो तेव्हा तुमचा कफ दोष वाढतोय, जडत्व येतंय आणि तेव्हा तुमचे विचार करण्याची शक्ती पण कमी होते. तेव्हा कुठेतरी आपण म्हणतो ना ब्रेन फॉगिंग होणं किंवा मला आता काही सुचत नाहीये, कोणी काही बोललं तर मला काही सांगू नका, मी झोपतोय. आता झोपणं हा जो प्रकार आहे किंवा आपण म्हणू की एक लिथार्जी येणं हा जो प्रकार आहे तो मनाचाच आहे. सो तुम्ही जे खाता त्याचं पोषण त्या आहारस, जो काही आहारस तयार होतो किंवा जे पचन झाल्यानंतर जो एंड प्रोडक्ट तयार होतो त्याने फक्त तुमच्या शरीराचंच नाही तर तुमच्या मनाचंही पोषण केलं जातं. आणि मग जेव्हा एखाद्या वेळेस तुम्ही जास्त विषंदी किंवा तिखट पदार्थ खाल्ले आणि पित्त दोष वाढला असेल तर ऑब्व्हियसली ती व्यक्ती चिडचिडी, सतत अगदी आपण म्हणतो काहीतरी झालंय, हा सध्या खूपच हे होतोय, चिडचिडा होतोय. किंवा वातदोषात्मक गोष्टी जर काही घडल्या असतील तर अगदी जाणून येतं की त्या व्यक्तीचं कुठेच पटकन लक्ष लागत नाही, चंचलपणा जास्त वाढतो मनाचा. किंवा कफदोषात्मक जास्त लोक जर आहार असेल तर मग ती व्यक्ती कुठेतरी लिथार्जी होणं, कुठलीच गोष्ट कुठल्या गोष्टीमध्ये स्वारस्य न वाटणं किंवा अगदी जडत्व येणं, रिजिड जास्त होणं, या सगळ्या गोष्टी तिथे घडून येतात. सो या प्रत्येक दोषात म्हणजे आपण जे काही खातो त्याच्यामुळे जसं शरीराचं पोषण होतं तसं मनाचंही पोषण होतं. खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे इथे मला अजून एक गोष्ट हायलाईट करायला आवडेल की आपल्या शरीराबरोबर मनाचे जे गुण सांगितले, सत्व रज तम, हे 3 गुण सांगितले. तर आहाराच्या बाबतीमध्ये आपण जे काही खातो त्या पदार्थांमध्ये सुद्धा हे गुण असतात. म्हणजे सत्वगुणात्मक जो आहार आहे जो पचायला हलका असतो, तूप अतिशय सत्वगुणात्मक सांगितलेलं आहे. किंवा रजगुणात्मक जो आहार आहे, म्हणजे इथे एक उदाहरण मला द्यायला आवडेल की जेव्हा दूध आपण गरम करतो त्या दुधाला आपण जेव्हा नासवतो त्याच्यापासून पनीर तयार करतो आणि त्याचे रसगुल्ले बनवतो, ही जी प्रक्रिया बनवतो आपण तेव्हा कुठेतरी त्याच्यामध्ये आपण रजगुणात्मक गुणाचं आपण तिथे निर्मिती करतो किंवा ते वाढवतो. कारण त्याच्यावर आपण एक वेगवेगळ्या प्रक्रिया ज्या अशा केल्यात की ज्याच्यामध्ये विकृत प्रक्रिया आहेत त्या थोड्याशा की ज्या अपेक्षित नाही अन्नावर करणं. त्याचबरोबर ह्या दुधाला आपण जेव्हा घट्ट करतो
त्याच्यानंतर ते घट्ट झाल्यावर त्याच्यापासून पावडर बनवतो आणि मग चॉकलेट बनवतो. इथे जडत्व निर्माण केलं आहे आपण. सो इथे आपण तमगुणात्मक गुण वाढवला आहे. आणि मग ते खाणारं जे चॉकलेट जे कोणी खातील जास्त, त्यांच्यामध्ये ऑब्व्हियसली ते तमगुण वाढणार आहे. तेच या दुधाचं आपण दही लावतो, त्याच्यानंतर त्याचं विरजण करून दही लावतो, नंतर लोणी काढतो, तूप बनवतो. ही जी प्रक्रिया आहे ही सत्वगुणाकडे जाणारी आहे. म्हणून जेव्हा तूप खातो तेव्हा आपण म्हणतो ना की तूप खाल्लं की रूप येतं. सो हे सत्वगुण शरीरामध्ये वाढवणारी गोष्ट आहे. सो प्रत्येक गोष्टीचा डिरेक्टली संबंध हा शरीर आणि मन या दोन्ही गोष्टींवर आहे. साधी गोष्ट आहे की जर कॉन्स्टिपेशन झाले असतील, एखाद्याला पोट साफ झालं नसेल, दिवसभर त्याची चिडचिड होते. आता ते तर लार्ज इंटेस्टाईनमध्ये काहीतरी घडलंय, हो. पण कुठेतरी मन सतत आपण म्हणून उद्विग्न झालेलं असतं की नाही मला कशात पोट जेव्हा साफ होईल ना तेव्हा मला छान वाटेल, असं लोक म्हणतात जेव्हा. सो ह्या गोष्टी अगदी डिरेक्टली रिलेटेड आहेत असं पण आपण म्हणू शकतो. म्हणजे स्वभावावर औषध नाही असं म्हणलं जातं, पण स्वभावावरचं औषध हे खरं तर आहारातनंच आहे. आहारातच. हे तुम्ही काय खाताय हे बघा आणि त्याच्यानुसार तुमचा स्वभाव हा ठरणार आहे. अगदी 100%. आतापर्यंतचा एपिसोड तुम्हाला कसा वाटतोय? पचन हे खरंच इतकं महत्त्वाचं आहे का? तुम्ही ते सिरियसली घेता का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यूट्यूबने एक नवीन फीचर आणलं आहे हाईप नावाचं, की जर तुम्हाला पॉडकास्ट आवडत असेल, हा एपिसोड आवडत असेल, आमचा चॅनल तुम्हाला आवडत असेल, तर खाली तुम्हाला ऑप्शन येत असेल हाईप म्हणून. तो जर हाईप हे जर तुम्ही बटन क्लिक केलं तर हा एपिसोड आणखी 5 लोकांपर्यंत 10 लोकांपर्यंत यूट्यूब हे तुमच्या मार्फत, म्हणजे तुम्ही हाईप दिल्यामुळे पोहोचवतं. तर त्याच्यामुळे हाईप नक्की करा. तसंच मेंबरशिप सांगायला खूप आनंद होतो आहे की अनेक जणं आमच्या चॅनलची देहवनची मेंबरशिप घेत आहेत आणि त्याद्वारे आम्हाला सपोर्ट करत आहेत. तर त्यामुळे मेंबर्ससाठी काही एक्सक्लुझिव्ह कंटेंट आणण्याचे आमचा विचार आहे. त्यामुळे मेंबरशिप घेण्याचाही तुम्ही नक्की विचार हा करू शकता. आणि बाकी तुम्ही बघतच असाल की आम्ही पण जरा स्टुडिओ अपग्रेड करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणखी सिरियसली आणखी चांगला कंटेंट कसा देता येईल हेही बघतो आहे. त्यामुळे तुमच्याही डोक्यात काही विषय असतील देहवांसाठी महत्त्वाचे की जे आत्तापर्यंत आम्ही कव्हर केलेले नाही आहेत, तर नक्की आम्हाला सांगा. डॉक्टर, तुम्ही सांगताय हे मुद्दे खरंच महत्त्वाचे आहेत, पण आज ना गोंधळ इतका आहे आमच्यासारख्या सामान्य माणसांचा की कारण डाएटचे इतके प्रकार आहेत की रोज 2दाच खा किंवा दर 2 तासांनी खा, फक्त कीटो डाएट करा, म्हणजे फक्त पनीर आणि या सगळ्या गोष्टी खा, किंवा फक्त प्रोटीनवर भर द्या, कार्बोहायड्रेट्स कमी करा. तर नेमकं काय कसं बघायचं आणि ज्याच्यामुळे आपलं आहारही योग्य होईल, पचनही व्यवस्थित होईल आणि आरोग्य मेन उत्तम राहील? निरंजन, इथे ना आयुर्वेद खूप छान पद्धतीने याला एक्सप्लेन करतं. म्हणजे याच्यासाठी आहारासाठी, पचनासाठी आयुर्वेदामध्ये आहारविधी विशेषायतन म्हणून एक मोठा अध्याय सांगितला आहे. म्हणजे तुम्ही कधी खाल्लं पाहिजे, कुठल्या व्यक्तीने कसं खाल्लं पाहिजे, खाताना सुद्धा कसं बसलं पाहिजे, पाणी किती पिलं पाहिजे, किंवा काय पदार्थ खाल्ले पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अतिशय डिटेल दिल्या आहेत. आता आपण पाहतो की खरं पाहिलं तर लोक बऱ्यापैकी कॉन्शियस आहेत. म्हणजे मी काय माझ्या शरीरामध्ये सगळे विटॅमिन्स मिनरल्स मिळतात की नाही, किंवा मी हेल्दी आहे की नाही, किंवा मी आता पाहते की पैसे पेशंट रिपोर्टसुद्धा अगदी पिरियडिकली करून घेतात की नाही कॅल्शियम तर कमी नाही आहे ना, आणि मग त्याच्यासाठी सप्लिमेंट्स वगैरे सगळे घेतले जातात. सो इथे सप्लिमेंट्स घेणं हे करेक्शन झालं, पण जर तुम्हाला मूळ तुमचं व्यवस्थित हे करायचं असेल तर तिथे परत आहार विचार येतो. आणि मग आयुर्वेद काय सांगतो इथे की तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही स्वतःविषयी कॉन्शियस होऊन एक स्वतःचं एक व्यवस्थित शेड्यूल बनवा. प्रत्येक गोष्ट तुम्ही ऐकावे जनाचे, करावे मनाचे, बरोबर. तर इथे आपल्या आयुर्वेदात काय सांगितलं की एक बसल्यानंतर तुम्ही जेवायला बसल्यानंतर त्या ताटात काय काय असावं किंवा तो आहार कसा असावा, त्याच्यामध्ये कुठले कुठले घटक असावे, याच्याविषयी खूप सुंदर एक्सप्लेनेशन आहे की षड्रसात्मक आहार सांगितला आहे. म्हणजे इथे मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय असा आहार म्हणून घ्यायला सांगितलं. सो हा प्रत्येकासाठी आहे, म्हणजे अगदी लहान अबालवृद्धांसाठी. म्हणजे इथे किटो डाएट किंवा तुमचं बाकीचे जे आहार प्रकार आहेत हे या गोष्टींचा विचारच केलेला नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा बसता तेव्हा हा सगळ्या पद्धतीचा आहार, तिथे सगळे रस असलेला आहार असावा. पण आता हा आहार कधी खावा, तुम्ही कधी घ्यावा, जेव्हा तुम्हाला भूक असेल तेव्हा. 5 नियम खूप महत्त्वाचे आहेत आहाराच्या बाबतीत, की जर तुम्हाला भूक असेल तर तुम्ही खा, आणि ते केव्हा खाल्लंच पाहिजे. जर भूक नसेल तेव्हा अजिबात खाऊ नका, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सावकाश खा.
तर सावकाशचा अर्थ तुम्ही सांगू शकाल का मला? सावकाश म्हणजे आपण म्हणतो की 32 वेळा एक घास चावून खा, पण एवढं होत नाही प्रत्येकाकडनं. बरोबर. तर ऍक्च्युली हे पण आहेच आहे, पण सावकाशचा अर्थ महत्वाचा एक आहे की अवकाश, म्हणजे बरं. थोडीशी जागा सोडून मग खा. म्हणजे जर पोटाचे आपण जर 4 भाग केले तर 2 भाग हे तुमच्या घन पदार्थासाठी, एक भाग तुमच्या लिक्विड गोष्टी ज्या आहेत, आणि एक भाग जे आहे तो रिकामा सोडा. म्हणजे ते ग्राइंडिंग जे आहे आहाराचं ते सगळं छान होऊ शकतं. साधी गोष्ट आहे ना, की आपण जर बघितलं तर आपण एखादी खोबऱ्याची चटणी वगैरे करत असू तर पूर्णपणे मिक्सरमध्ये वरपर्यंत जर हे सगळं भरलं तर ती चटणी नीट होणार नाही, तुम्ही जर ग्राइंड करायचा प्रयत्न केला तर. मग ती आई किंवा घरातली व्यक्ती काय करते, ते थोडंसं काढून घेते, मग त्याच्यात थोडंसं पाणी टाकते आणि मग ती ग्राइंड करते आणि मग तेव्हा ती छान मिळून येते. सो पहिल्यांदा पोटाला अगदी तडस लागेल इतका आहार घेऊ नका, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर अतिशीत आहार घेऊ नका, म्हणजे अगदी थंड झालाय, सकाळी करून गेलंय आणि मग तो दुपारी आपण खातोय. आता हे बऱ्याच वेळा तुम्ही म्हणाल की आता प्रॅक्टिकली शक्य नाहीये, बरोबर, पण एकही आहे की मग तो आहार ॲटलिस्ट ते अन्न तुम्ही ओव्हनमध्ये गरम करून घेऊ नका. कारण कुठलीही गोष्ट जेव्हा आपण 4 वेळा गरम करतो तेव्हा त्याच्यातलं कार्यकारी तत्व हे कमी होत जातं. मग आयदर तो तुम्ही गॅसवर व्यवस्थित थोड्या प्रमाणात गरम करा, आणि खरं सांगितलं तर त्याच्यावर अग्निसंस्कार जो सांगितला की गरम पाण्यामध्ये ठेवून मग तो गरम करून तुम्ही खाऊ शकता. तर तेवढं शक्य नसतं, पण ॲटलिस्ट तुम्ही डायरेक्टली गॅसवर तो मग थोडासा गरम करून घेऊ शकता. सो मी जे आत्ता म्हटलं तसं की अति प्रमाणातही खाऊ नका, कमी पण खाऊ नका, भूक असेल तेव्हाच खा, भूक नसेल तेव्हा खाऊ नका, अतिशय गडबडीत खाऊ नका, आणि अति सावकणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या आहाराच्या वेळा ह्या फिक्स ठेवा, बरोबर आहे, पण कसं होतं ना की तेव्हा तुम्ही स्वतःला विचारा की मला आता भूक लागली आहे का. बऱ्याच वेळा आता मगाशी आपण जसं म्हटलं की शरीर आणि मन या दोन्ही गोष्टी एकमेकांशी रिलेटेड आहे, तसं अग्नी आणि मन ह्याही गोष्टी रिलेटेड आहेत. जेव्हा तुम्ही बघता की एखाद्यास खूप तडकून भूक लागलेली असते तेव्हा काय असतं ना, तुमचा जाठर अग्नी खूप प्रदीप्त असतो, पण अचानक असं होतं की एखादी काहीतरी वाईट बातमी कळते आणि तुमचं अचानक भूक म्हणजे नाही, मला भूकच नाही आता, आणि ती भूक मरते. सो इथे तुमचा जाठर अग्नी एकदम सप्रेस होतो. मग अशा वेळेस तुम्ही जर भरपूर खाल्लं तर ते पचणार नाही. सो प्रत्येक वेळेस स्वतःला विचारा की माझं आधीचं जे काही खाल्लेलं आहे ते पचलंय का, मला भूक लागली आहे का आत्ता, खरंच का मी वेळ झालाय म्हणून खातोय. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. म्हणजे अगदी साध्या गोष्टी, तुम्हाला कधी कधी जाणवत असेल की भूक नसते आपल्याला, पण अचानक येतं की निरंजन एक प्रमोशन झाले आणि आपलं एवढं एकदम, किंवा आपले व्ह्यू एकदम वाढलेत, अशी सडकून आण बरं काहीतरी गोड खायला जाऊया, आपण असं म्हणतो, राईट. सो अशा वेळेस एकदम जाठर अग्नी प्रदीप्त होतो. इथे मगाशी जो आपण म्हटलं ना की शरीर आणि म्हणजे अग्नीचा आणि मनाचा विचार जे संबंध असतो, सो ह्या गोष्टी खूप म्हणजे विचार करून करणं खूप गरजेचं आहे की जेव्हा मला भूक असेल तेव्हा मी खाल्लंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे आपण जर स्टेप बाय स्टेप गेलो आपण इथे, तर आता सध्या मी पाहते ना की जाठर अग्नी मंद होणं आणि आम तयार होणं, म्हणजे मी म्हणतो तो अपचित आहार रस की जो पडून आहे पोटामध्ये. आमाची मी तुम्हाला जर जनरल लोकांना जर आपण इंट्रो करून द्यायचा असेल ना, आम कसा असतो, आपलं दूध असतं किंवा चहा असतो, त्याच्यात बिस्किट बुडवतो आपण आणि ते पडतं खाली, आणि मग जेव्हा तो चहा संपतो तेव्हा खाली कसं गाळ असतो, तो अगदी घट्ट बसलेला असतो. हा सगळा अपचित गाळ पोटामध्ये बसलेला आहे. मग तो जोपर्यंत तो पचत नाहीये तोपर्यंत पुढचं अन्न न टाकणं हे खूप महत्वाचं आहे. आता इथे आपण स्टेप बाय स्टेप जर गेलो तर अग्निविचार किंवा पचन आपलं कसं चांगलं करता येईल आपल्याला, किंवा आपण जर त्या दृष्टीने जर आपले काही गोष्टी बदलल्या तर त्या कशा पद्धतीने आपल्याला फायदे होऊ शकतात. तर सकाळपासून आपण विचार करू की पाणी शेवटी हा एक आहार आहे, बरोबर. सो बऱ्याच लोकांना सकाळी उठल्यानंतर लोटाभर पाणी प्यायची सवय असते, अगदी भरपूर 2 ग्लास वगैरे पाणी पितात, आणि मग त्याही उपर असं सांगतात की आम्ही गरम पाणी पितोय. ते अतिशय चांगलं आहे, हाही एक आहारच आहे तुमचा. पण साधं उदाहरण आहे की जर एखादी शेकोटी असेल आणि त्याच्यावर मी 1 तांब्यावर गरम पाणी ओतलं तर ती शेकोटी प्रदीप्त होणार आहे का?
नाही होणार, ती विझणार आहे. हं. तसं रात्री जर तुम्ही छानपैकी जेवून झोपला असाल आणि सकाळी तुमचा जर जाठराग्नी व्यवस्थित प्रदीप्त झालेला आहे, की जो दिवसभर तुम्हाला थोड्या थोड्या वेळाने तुम्ही जेव्हा त्याच्यात आहुती टाकाल अन्नाची, तेव्हा त्याचं पचन करून तुम्हाला आहार रस तयार करणार आहे आणि तुमच्या शरीराचं पोषण करणार आहे. सो हा जाठराग्नी व्यवस्थित होण्यासाठी सकाळी उठल्या उठल्या मी जेव्हा असं एवढं पाणी पिते, तेव्हा तो मी तिथे सकाळीच त्याला बंद करून टाकते, कमी करून टाकते. बरं. तर मग मुद्दा रोज येतो की हे पण एक आता ट्रेंड आहे की दिवसभरात मिळून तुम्ही डिहायड्रेट होऊ नाही म्हणून दिवसभरात मिळून 2.5-3 लिटर पाणी हे गेलंच पाहिजे पोटात. दर 15 मिनिटांनी एक घोट प्या किंवा सकाळच्या वेळेत जास्ती पाणी प्या, नंतर कमी प्या. तुम्ही कसं बघता किंवा आयुर्वेद काय म्हणतो मग पाण्याच्या बाबतीतही? नाही, हां, बरोबर. तर आहाराचा मेन मी म्हटलं तसं घटक हा पाणी पण आहे. आणि तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे की डिहायड्रेशन व्हायला नको, बरोबर आहे. पण मला खरंच डिहायड्रेशन होतंय का याचाही विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आता अर्वाचीनशास्त्र म्हणजे ॲलोपॅथी किंवा काही पुस्तकांमध्ये दिलेलं आहे की पर किलोला 35 ml पाणी गेलं पाहिजे, बरं, असं जनरल ढोबळमनाने सांगितलं. मग तसं जर बघितलं तर आपण एखादा 70 किलोचा किंवा 60 किलोचा व्यक्ती जर म्हटला तर त्याच्यासाठी जे पाणी आहे ठरलेलं, मग प्रत्येक 60 किलोच्या व्यक्तीने तेवढं पाणी पिणं गरजेचंच आहे, असा एक नियम झाला, बरोबर. हो. पण आता इथे आपण AC मध्ये बसतोय, गप्पा मारतोय, दिवसभर इथेच असणार आहे आपण, बरोबर. त्याचबरोबर एखादा व्यक्ती 60 किलोचा बाहेर उन्हामध्ये काम करतोय दिवसभर, ठीक आहे. एखादा व्यक्ती 60 किलोचा दिवसभर गाडीवर फिरतोय. त्या सगळ्यांची पाण्याची रिक्वायरमेंट एकच कशी असेल? तो जेव्हा कष्टाचं काम करतोय त्याला स्वेटिंग जास्त होणार आहे, त्याला तहान ऑब्व्हियसली जास्त लागणार आहे. त्याच्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे हा नियम महत्त्वाचा लक्षात ठेवणं गरजेचं आहे की पाणी सुद्धा पचायला लागतं. हा खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. पाणी पचायला लागतं. पाणी सुद्धा पचण्यासाठी आपल्या शरीराचा जाठराग्नी वापरला जातो. म्हणजे असं नाहीये की तुम्ही पाणी पिलं म्हणजे ते लगेच युरिनमधनं गेलं. ही खूप चुकीची कन्सेप्ट आहे. ती पोटात गेल्यानंतर त्याचं पचन होतं. बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की नाही बाबा, सोनोग्राफीच्या वेळेस आपण खूप पाणी पितो आणि मग थोड्या वेळाने ब्लॅडर फुल होतं, पण ते पाणी न पचताच पुढे जात आहे, कारण ते खूप अतिप्रमाणात घेतलं जात आहे. सो पाणी सुद्धा पचायला लागतं. त्याच्यासाठी पचनक्रिया त्याच्यावर होणं गरजेचं आहे. सो हे पाणी जेव्हा मी शरीरामध्ये टाकते की जस्ट बाबा, आत्ताची गोष्ट आहे की किती लोक म्हणतात की मॅडम आम्हाला सांगितलं की भूक लागली ना तर आधी 1 ग्लासभर पाणी प्या आणि मग त्याच्यानंतर जर भूक राहिली तर मग तुम्ही जेवण करा आणि मग तुम्ही बारीक व्हाल. सो इथे प्रश्न कुठे येतो माहिती आहे का, की जे आपण आत्ता म्हणतो ना मेटाबॉलिझम, इथे तुमचा पाणी पिऊन तुम्ही तुमचा अग्नी पूर्णपणे थांबवताय, कमी करताय, तो अग्नी विझवताय, बरोबर. थोड्या दिवसासाठी कदाचित तुमचं वजन कमी होईलच, पण लॉंग टर्म यूज केला तर तुमचं इथे मेटाबॉलिझम जे सूक्ष्म पचन आहे ते मात्र कायमसाठी खराब होणार, ते कायमसाठी हॅम्पर होणार. आणि मग तिथे काय होतं की नाही, मी काहीतरी डाएट केलं होतं पण ते कमी झालं तेवढ्या वेळापुरतं आणि मग नंतर परत वाढलं. जेव्हा आयुर्वेद काय सांगतं ना की तुम्ही करेक्शन करा, प्रत्येक गोष्टीमध्ये मुळापासून करेक्शन करा. जर ते करेक्शन व्यवस्थित झालं तर मग ती गोष्ट नेहमीसाठी तुमची करेक्ट होईल. ती नेहमीसाठी तुम्हाला नंतर परत कधी फ्युचरमध्ये तुम्हाला त्रास देणार नाही. अग्नी तुमचा जर तुम्ही नेहमीच चांगला केला, पचन जर चांगलंच ठेवलं, साधी गोष्ट आहे, मला जर भूक नाही म्हणून मी नाहीच खाल्लं तर कशासाठी, म्हणजे तुम्हाला तिथे आम निर्माण होणारच नाही आणि रोग कसे निर्माण होतील. हा सगळ्यात एक बेसिक नियम तुम्ही सांगता की भूक असेल तर खा, भूक नसेल तर खाऊ नका. पाण्याचा विषय आपण संपूया की जेवणाच्या बाबतीत पण जसं तुम्ही म्हणलात की जेवणाच्या आधी 1 ग्लासभर पाणी प्या, असा एक सल्ला आहे. तसंच दुसरा एक सल्ला आहे की जेवताना 1 घोटही पाणी प्यायचं नाही, जेवल्यानंतर पुढचा अर्धा-पाऊण तास पाणी प्यायचं नाही किंवा जेवणाच्या आधी पण अर्धा-पाऊण तास पाणी प्यायचं नाही. यात कितपत तथ्य आहे? बरं, इथे कसं माहिती का की आपले जे ऋषीमुनी होते ज्यांनी आयुर्वेद लिहून ठेवले ते खरं पाहिलं ना तर खूप हुशारही होते. त्यांनी सगळ्या टेस्टोमोनियल त्यांचे तयार होते आणि खरं त्यांनी आपल्याला एकदम छान असं, सोपी गोष्ट नाही आहे सगळ्या गोष्टी अशी संस्कृतमध्ये छानपैकी लिहून आपल्यासमोर प्रेझेंट करणं. म्हणजे त्याला आम्ही आयुर्वेदामध्ये आप्तवचन म्हणतो, की त्यांनी आपल्याला हे सगळं इतकं डिटेल लिहून दिलं. तर पाण्याचे त्यांनी खूप सुंदर नियम लिहून दिले
की जेव्हा त्याच्यात एक म्हणजे श्लोक आहे, त्याच्यात त्यांनी दिलंय की जेव्हा जेव्हा तुम्हाला अपचन होतं ना, तेव्हा तुम्ही उष्ण जल प्या, बर. गरम पाणी प्या. हं. जर तुम्हाला जेवणाच्या आधी पाणी प्यायचं असेल हां, तर त्याच्यामुळे तुमचा जाठराग्नी मंद होतो. त्यामुळे जेवणाच्या आधी पाणी पिऊ नका. जेवणानंतर जर तुम्ही पाणी पिलं तर त्याचं विषप्रद होतं बर. लगेच. हं. आता विषप्रद होतं म्हणजे पॉयझन होतं का नाही, तर टॉक्झिन्स तयार होतात. हं, हं, हं. आता इथे मगाशीचं मी उदाहरण देते की मी खाल्लंय सगळं छान, आता पचन प्रक्रिया सुरू झाली आहे, बरोबर. ते जे कंटेंट मी मिक्सरमध्ये टाकलेत त्याच्यामध्ये मी पाणी काय करते, जेव्हा मला ते ग्राइंड करायचं असतं तेव्हा मी काय करते, हळूहळू हळूहळू थोडं थोडं पाणी टाकते. तेच जर मी आधीच ते सगळं मटेरियल टाकलं आणि त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून दिले तर ते होईल का ग्राइंड? नाही होणार व्यवस्थित. त्याच्यामुळे आधी पाणी पिणं हे सुद्धा चुकीचं आहे. जेवणानंतर लगेच पाणी पिणं हे तर अगदी विषवद आहे सांगितलं आहे की त्याच्यामुळे टॉक्झिन्स निर्माण होतात, चयापचय क्रिया व्यवस्थित होत नाही. पण जेवताना एक फुलपात्रभर थोडं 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 मध्ये पाणी पिलं तर ते तुमच्या पचनासाठी अमृतासारखं काम करतं. बर. अशा पद्धतीचे नियम सांगितले. अच्छा. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुमचं पचन छान होतं, सगळं व्यवस्थित झालंय, आता आपण काय करतो ना, जेव्हा किचनमध्ये सगळं काम झालंय, सगळं झाल्यानंतर शेवटी मग थोडंसं पाणी शिंपडून गॅस ओटा छानपैकी साफ करतो. तशा पद्धतीने जेव्हा तुमचं सगळं पचन 2.5 तासाने झालंय आणि प्रोव्हायडेडमध्ये तुम्ही काही खाल्लेले नाही आहात, तर त्याच्यात तुम्हाला 2.5 तासाने आपोआपच नॅचरली तहान लागते. आणि तेव्हा मग तुम्ही 1 ग्लास पाणी पिऊन सगळं व्यवस्थित सगळा चिकटा साफ करून अगदी छान पद्धतीने ते पचनही होतं आणि नंतर मग तुमचं मलमूत्र विसर्जनही व्यवस्थित छान होतं. सो असे नियम याच्यामध्ये सांगितलेले आहेत आयुर्वेदामध्ये. डॉक्टर, आता ऋतुमानानुसार आहार बदलला पाहिजे का? म्हणजे आता सध्याचा जर ऋतू कुठला हेच कळत नाहीये. म्हणजे श्रावणात ऊन पाऊस असतं मान्य आहे, पण हे जरा एक्स्ट्रीमच सध्या जे काही आहे ते सुरू आहे. तर बरोबर. अशा वेळेला आपला आहार पण त्या ऋतूनुसार बदलला पाहिजे. म्हणजे पावसाळी वातावरणात वेगळा, थोडं ऊन जास्त असेल तर वेगळा, असं आवश्यक असतं. अगदीच आवश्यक आहे ना, कारण कसं आहे की काही बेसिक नियम आहेत आयुर्वेदामध्ये सांगितलेले. तर त्याच्यामध्ये एक त्यांनी सांगितलं आहे की यथा लोके तथा देहे. म्हणजे काय की जसं बाहेर बदल घडतात तसे शरीरातही बदल घडतात, बरोबर. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पूर्ण जे ऋतू सांगितलेत किंवा 12 महिने जे सांगितले त्याला आयुर्वेद 2 पद्धतीमध्ये दोन प्रकारात डिवाइड करतं. एक असतो आदान काळ आणि एक असतो विसर्ग काळ. ठीक आहे. आदान काळ म्हणजे काय की ज्याच्यामधनं आपल्या शरीरातून एनर्जी ही आपोआपच बाहेर जात असते किंवा आपली एनर्जी ही कमी कमी होत असते. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर फेब्रुवारी महिन्यापासून तर जूनपर्यंत हा जो काळ सांगितला आहे त्याच्याविषयी मी सांगते डिटेल, पण हा जो काळ सांगितला आहे हा पर्टिक्युलरली आदान काळ सांगितला आहे. आणि जूनच्या शेवटी जुलै आणि मग नंतर जानेवारीपर्यंतचा काळ हा विसर्ग काळ सांगितला आहे. म्हणजे काय की याच्यामध्ये शरीरामध्ये निसर्गतः सूर्य हा आपल्याला शक्ती देत असतो. आता ह्याच्यात जर बघितलं तर मेन फरक काय, तर पहिल्या आदान काळामध्ये आपली जाठराग्नी कमी असतो, अच्छा. मंदच असतो निसर्गतःच. आणि विसर्ग काळामध्ये जाठराग्नी हा खूप छान प्रदीप्त असतो. जे खाल ते पचवाल अशा पद्धतीने. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू, सगळे पौष्टिक गोष्टी तयार व्हायला लागतात आणि आपण भरपूर प्रमाणामध्ये खातो. सो ह्या पद्धतीने ह्या 2 गोष्टी गरजेच्या आहेत, लक्षात घेणं गरजेचे आहेत. मग या वेळामध्ये जेव्हा आपला जाठराग्नी मंद आहे तेव्हा साध्या पद्धतीचा पचनास हलका आहार घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आता अगदी जसं मगाशी मी म्हटलं तसं की मुगाचं कढण घ्या किंवा भूक लागली आहे तर साधं सातूचं पीठ घ्या, त्याच्यापासून काहीतरी एखादी तुम्ही म्हटलं तसं स्मूदी वगैरे काहीतरी करून घ्या, म्हणजे पाण्यात किंवा दुधामध्ये, किंवा नाचणीचा आंबील घ्या. अशा पद्धतीने लिक्विड आहार तेव्हा घेणं गरजेचं आहे, कारण शरीरामध्ये वृक्षता जास्त असते, ऊन जास्त असतं. त्याच पद्धतीने जेव्हा या काळामध्ये जेव्हा उष्णता जास्त आहे तेव्हा तुम्ही शरीरामध्ये उष्णता वाढवणारे, पित्त वाढवणारा आहार न घेणं चांगलं आहे. अशा वेळेस तुम्ही थंड आहार घेणं गरजेचं आहे, की त्याच्यामध्ये तुम्ही अगदी मग आपलं जेवणामध्ये रोजच्या काकडी घ्या किंवा त्या दरम्यान येणारी जी काही भाज्या आहेत आपण बघितलं तर त्या याच्यात ज्या फळभाज्या येतात
किंवा काही पालेभाज्या आहेत, चवळीसारखी भाजी आहे, तांदूळजासारखी भाजी आहे, पोकळ्यासारखी भाजी की जी निसर्गतः थंड ठेवते. अशा पद्धतीने त्या त्या ऋतूमध्ये येणाऱ्या ज्या काही भाज्या आहेत, जे काही फळं आहेत, त्याच्यामध्ये कलिंगडसारखी म्हणजे ज्युसी फळं खूप येतात. मग तो फळं त्या पद्धतीने तुमच्या आहारात ठेवणं हे खूप गरजेचं आहे. तसंच विसर्ग काळामध्ये मात्र तुमचं जाठराग्नी छान असतो. त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर छान खाऊन घ्या. वेगवेगळे लाडू असतात, डिंकाचे लाडू, उडदाचे लाडू की जे पचण्यासाठी जरी जड असले तरी पण तुमचा जाठराग्नी इतका छान आहे की ते पचवतातही आणि त्याच्यापासून जो काही शक्ती निर्माण होते ती शक्ती तुम्हाला पूर्ण वर्षभर कामास येते. सो हे महत्त्वाचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता जो तुम्ही म्हणताय म्हणजे पावसाळा जो आपण म्हणतो किंवा आत्ताचा जो ऋतू आहे याच्यामध्ये निसर्गतः शरीरामध्ये वात वाढत असतो. वाताचा संचय होत असतो. सो कुठेतरी म्हणून मग आत्ता अंग दुखणं किंवा संधिवातासारखी व्याधी ह्या गोष्टी होत असतात. सो पावसाळ्याचा विचार केला आपण तर आत्ता तुमचा अग्नी तसाही खूप मंद आहे आणि जे काही खाल त्याच्यापासून आम्ल म्हणजे पित्त शरीरामध्ये आम्लता जास्त वाढू शकते. जसं आपण म्हटलं की एखाद्या दह्याचं भांडं जर असेल आणि ते दह्याचं भांडं मी पुसून घेतलं छानपैकी आणि त्याच्यामध्ये जर अगदी मी देसी गाईचं दूध जरी टाकलं तरी पण दुसऱ्या दिवशी त्याचं दही होणार आहे कारण आम्लता येते. तसं शरीरामध्ये आम्ल गुणधर्मही असतो, वातही वाढलेला असतो. मग अशा याच्यामधला जो आहार आहे तुमचा हा उष्ण म्हणजे अगदी गरम गरम खाणं, त्याचबरोबर अगदी मी मग म्हटलं तसं पचण्यास हलके पदार्थ जसं मुगाचं कढण आहे किंवा एखाद्या वेळेस सूप आहेत वेगवेगळे किंवा मुगाची साधी खिचडी आहे की जे पचायला हलकं असतं आणि शरीराला म्हणजे आपल्या जाठराग्नीला त्याचे पचनासाठी खूप जास्त कष्ट करायची गरज नाही पडत. तो अशा पद्धतीचा आहार, फळभाज्या महत्त्वाचं. कारण एक आहे की आत्ता पालेभाज्या छान येतात बरोबर आहे पण त्या पालेभाज्या पटकन करून त्या खाणं गरजेचं असतं कारण या पावसाळ्यामध्ये तुम्ही बघितलं तर पालेभाज्या सडतातही लवकर. सो ती भाजी जर स्वतःलाच व्यवस्थित ठेवू शकत नाही, स्वतःलाच ते म्हणजे सडण्यापासून पटकन वाचवू शकत नाही तर ती शरीरामध्ये पण सडणं ही प्रक्रिया लवकर घडू शकते ना. आपल्याला बल काय देणार. सो फळभाज्या व्यवस्थित घेणं. आता परवा मी माझ्या याच्यात टाकलं होतं की सध्या कंटुरल्याची भाजी खूप छान येते म्हणजे भरपूर प्रमाणात येतात. तर ह्या ज्या भाज्या आहेत की पर्टिक्युलरली त्या त्या सीझनमध्ये येतात. या भाज्या पचायलाही हलक्या असतात. आत्ता सध्या जे वातावरण आहे पावसामुळे की पटकन जंतुसंसर्ग होऊ शकतो तर ह्या जंतुघ्न पण आहेत किंवा शरीरामध्ये इन्फ्लमेशन कमी करणाऱ्या अशा ज्या भाज्या आहेत या तोंडली झालं, कंटुरली झालं तर त्या सीझनमध्ये येणाऱ्या भाज्या हे खाणं खूप गरजेचं आहे. सो आत्ता आपण विचार केला तर अशा पद्धतीचा आहार ठेवण्यास हरकत नाही. एक आता महत्त्वाचा मुद्दा असाही येतो की तुम्ही जे सांगता त्याच्यावरनं असं जाणवत आहे की आपली जी सध्याची जीवनशैली आहे तर ती थोडीशी बिघडलेली दिसते. तर या जीवनशैलीत किंवा रोजच्या आचरणात आपल्याला काय असे बदल करता येतील जे साधे सोपे आहेत राईट पण त्यांनी आपलं एकूणच पचन, आरोग्य हे सुधारू शकतं? खरं इथे निरंजन ना काही गोष्टी खूप साध्या सोप्या आहेत पण त्या वरपांगी बघितल्या तर खूप कठीण वाटतात आपल्याला. अशा काही गोष्टी आहेत आहाराच्या नियमांमध्ये आपण जर म्हटलं तर की पचन छान ठेवायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे मानसिकरित्या, शारीरिकरित्या आणि आपण म्हणू इमोशनली तुम्ही जर त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व असाल तर ती गोष्ट खूप छान होते. बरोबर. सो आत्ता आपण मगाशी मी म्हटलं तसं की पाणी पिताना कुठली गोष्ट आपल्या शरीरामध्ये घालताना हा विचार केला पाहिजे की आत्ता त्या गोष्टीची गरज आहे का मला. दुसरी गोष्ट मी जेव्हा जेवायला बसतोय आपण अगदी म्हणजे आहारावरच फक्त नको जायला त्याच्याबरोबर येणाऱ्या बाकीच्या गोष्टींचाही आपण विचार करू की आता आपण पाहतो की आपण जेवायला बसताना किती लोक मांडी घालून बसतात खाली व्यवस्थित. खूप कमी सध्या नाहीच म्हणजे हे राहिलंय पण आता सध्या काही म्हणजे मी माझ्याकडचे जी काही तरुण मंडळी येते मुलं त्यांना म्हणते की उद्या जर गुडघ्यांचे त्रास नको असतील तर आत्तापासून मांडी घालून बसा. इथे दुसरा एक असा हे आहे की जेव्हा आपण मांडी घालतो तेव्हा आपल्या पायाचा असा ळ आकार होतो बरोबर. तसा आकार तुमच्या आतड्यांचाही होतो, आतमध्ये तुमच्या इंटेस्टाईनचाही तसा आकार होतो आणि त्याच्यामुळे अन्न हे छान पचून पुढे पुढे सरकायला मदत होते. त्याचबरोबर पोटामध्ये किंवा इंटेस्टाईनमध्ये, आतड्यांमध्ये जो वातदोष साचलेला असतो, अपानवायू जो आहे, त्याचं छान पद्धतीने त्याला गती मिळते आणि अन्न हे छान पचतंही
आणि नंतर अन्न पचल्यानंतर जी पुढच्या प्रोसेस असतात, सारकिट्ट विभजन आणि मगाशी आपण म्हटलं निसर्जन, या सगळ्या गोष्टी पण म्हणजे मोशन व्यवस्थित होणं, ह्याही गोष्टी खूप छान होतात. सो पहिली गोष्ट म्हणजे खाली बसून ताट खाली ठेवून खाली मांडी घालून बसणं, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे या सवयींमध्ये आपण बघितलं तर मगाशी मी म्हटलं तसं की पाणी, एक फुलपात्रभर पाणी घेऊन जेवताना मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी पिणं हेही खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आहारामध्ये आपण म्हटलं तसं षड्रसात्मक आहार असणं, म्हणजे मग तिथे तुमची पोळी पाहिजे, भाकरी पाहिजे, किंवा थोडासा तुमची एखादी रसाभाजी पाहिजे, एखादी फळभाजी पाहिजे, लोणचं पाहिजे छोटंसं, पण ते घरी केलेलं. कारण का की बाहेरचे जे आपण म्हणतो त्याच्यात पाम ऑइल असतं, कुठलं तेल वापरतात माहिती नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिझर्वेटिव्ज असतात, रंग असतात. तर ह्या गोष्टी शेवटी नंतर आपण विचार केला तर त्या शरीरासाठी हितकारक नाहीच आहेत. सो थोडंसं लोणचं, छोटंसं पापड, एखादं आपण म्हणू तोंडी लावायला चटणी, कारळाची चटणी, जवसाची चटणी, म्हणजे आत्ता जे सूक्ष्म आपण म्हणू ना की मायक्रोन्यूट्रियंट्स की जे कमी पडतात, मॅग्नेशियम सारखे झाले किंवा बरेचशा गोष्टी, व्हिटॅमिन ए झालं, ह्या सगळ्यांचं उत्तर आपला जो पारंपरिक आहार आहे तो आहे. कारण जवस आत्ता फ्लॅक्सीड म्हणून मुद्दाम वर्ण टाकून खाल्लं जातं किंवा फ्लॅक्सीड ऑइल खाल्लं जातं, पण आपल्याकडे अगदी आलटून पालटून कारळाची, जवसाची चटणी करणं, हळदीचं लोणचं करणं, हे प्रकार आधीपासून आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी, आणि खरं सांगू, आपण म्हणतो पण वेळ नाही आहे, पण खरं सांगा की आपल्याला तेवढा वेळ काढता येत नाही का आपल्या रोजच्या, म्हणजे आईला सुद्धा बनवण्यासाठी, किंवा तुमच्याकडे मेड असेल तर तिला सांगून तुम्ही करून घेऊ शकता या चटण्या. फक्त या चटण्या केल्यानंतर त्या कशा प्रिझर्व करायच्या, किती दिवसात खायच्या, त्याचे काही नियम आहेत ॲक्च्युली. आत्ता केली आणि 1 महिन्यापर्यंत ती चालली असं होत नाही. सो ह्या सगळा आहार व्यवस्थित समोर ठेवून जेव्हा तुम्ही खाता ना, आणि पुढची एक गोष्ट मेन म्हणजे आहार, आपण जेवतो ना, आजकाल ते खूप मुलांचं आणि मोठ्यांचे मी पाहते, हात नाही लावायचा, अन्नाला हात नाही लावायचा. हा, माझ्या हाताला कसं तरी होतंय, मला ते बुळबुळीत मला नको वाटतंय. जी गोष्ट तुम्हाला शरीराला पोषण देते, तुम्हाला जीव देते, जी गोष्ट तुम्हाला जिवंत ठेवते, त्याच गोष्टीची मजा तुम्ही न हात लावता आणि त्या गोष्टीकडे असं करून बघतायत. आणि ॲक्च्युली टेबल मॅनर्स म्हणून आईवडील सुद्धा शिकवतात की नाही चमच्याने खा, पण आपल्याकडे ती पद्धत नाही आहे. हां, याला मुख्य कारण म्हणजे मगाशी जे आपण म्हटलं ना की अन्न पचण्यासाठी पंचभूताग्नी पण महत्त्वाचं आहे. हे पंचमहाभूत जे आहेत हे आपल्या 5 ज्ञानेंद्रियांशी जोडलेले आहेत. जेव्हा ते अन्न असं समोर मस्त ताटामध्ये येतं आणि ते आपण बघतो, तेव्हा कोणाला नाही आवडत असं छान अन्न व्यवस्थित सगळं ताट वाढलेलं. एक जेव्हा तुमचा चक्षुनेंद्रिय एकदम तृप्त होतात, तो मस्त गरम गरम वरण भात, त्याच्यावर टाकलेलं तूप, तो जो वास येत असतो, त्याच्यामुळे अगदी आपण पाहतो मोठे मोठे मास्टर शेफमध्ये वगैरे ह्या कॉम्पिटिशनमध्ये आधी वासच घेतात ना ते लोक. आधी आपल्याला असं व्हायचं की अरे अन्नाचा वास घ्यायचा नाही किंवा काय, पण तो जो परिमळ येतो त्याने तुमचा जाठराग्नी जो प्रदीप्त होतो सुरुवातीलाच, त्याच्यामुळे हे पचन म्हणजे तिथेच पचन सुरू होतं ॲक्च्युली, बरोबर. सो ती एक गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला हात लावता, तो जो स्पर्श आहे, पोळीचा स्पर्श, गरम गरम पोळीचा स्पर्श, त्या वरण भाताला कुचकरता तुम्ही एकत्र, जेव्हा तुम्ही त्याला मिसळून आणता तेव्हा तो येणारा बोटांना होणारा तो तुपाचा स्पर्श, मध्येच आपलं अन्नाचे प्रकार सांगितलेत की चावून जे खातो ते एक अन्न आहे, एक आपण चाटतो तो एक अन्नाचा भाग आहे. तर ते मध्ये जेव्हा चाटतो तेव्हा जो सलायवा सिक्रेशन होतं. सो ह्या सगळ्या गोष्टी पचनाला मदतच करतात आणि ह्या गोष्टी आत्तासुद्धा गरजेच्या आहे तुमचं पचन छान होण्यासाठी. मला एक सांगा, स्पून आपण घेतो ते किती मला म्हणजे तो जो रॅन्डम जो घास घेतो तो तोंडात टाकतो, माझ्या आत्ता सध्या माझा सलायवा किंवा माझं शरीर तेवढा घास पचवण्यासाठी आत्ता योग्य आहे का, त्याला तेवढा घास जाणं गरजेचं आहे का आत्ता, किंवा ते गेलं तर पचन नीट होणार आहे की नाही, ही गोष्ट तुम्हाला कुठतो स्पून नाही सांगत. पण ऑटो पायलट मोडवर जेव्हा तुम्ही घास घेता ना, तेव्हा तुमचं शरीर किंवा मेंदू आपोआप ते सांगत असतं, छोटा घास घे, मोठा घास घे, या गोष्टी. पण हे कधी होणार, जेव्हा माइंडफुल इटिंग असेल तेव्हा, बरोबर, तुम्ही तिथे मनाने असाल तेव्हा. आणि मग मध्येच जेव्हा आपण वरण भात खाताना मध्येच थोडंसं चटणी चाटतो, तेव्हा तो येणारा वेगळा स्वाद
अचानक मनाला तृप्त करतो. हं. एकदम छान वाटतं आणि मग जाठराग्नी असा बूस्ट होतो एकदम. आणि मग तुम्ही काही टाका त्या आहुतीमध्ये, छानच वाटतं. दुसरी गोष्ट, ते बघत खाल्लं पाहिजे. त्या अन्नामध्ये इन्व्हॉल्व होत खाल्लं पाहिजे. एकीकडे काय असतं ना, टी व्ही बघत असतो आपण किंवा मोबाईल बघत असतो. मुलांच्या बाबतीत ताई गुपचूप अशी पोळी टाकते, मग त्याला कळतही नाही मी 2 खातोय का 3 खातोय. हो. पण त्याला म्हणजे हे किती किती चुकीचं आहे की मला किती भूक आहे हेच माहिती नाही आहे. हं. आणि जी गोष्ट आयुष्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे, अन्न ग्रहण करणं, हीच गोष्ट मी अतिशय निग्लेक्ट करतोय आणि अतिशय म्हणजे आपण हलक्यात घेतोय ती गोष्ट. सो जेव्हा तुम्ही, मी मगाशी म्हटलं तसं, खाली बसून छान मांडी घालून समोर असा व्यवस्थित ताट वाढून घेता आणि जेव्हा ते अगदी माइंडफुली खाता. पूर्वीच्या काळी, आता हे इमोशनली पण कनेक्ट नाही राहिलेत माहिती का, की आई मस्त झाली हा चटणी, वाढ थोडीशी. हं. हे कम्युनिकेशन पण नाही राहिलं आता. समोर आलं, खाल्लं, विषय संपला. हं. पण जेव्हा आजही ती आई जी आहे ती अगदी कुठल्याही मोठ्या पोस्टवर असू दे किंवा गृहिणी असू दे, तिला जेव्हा असं म्हटलं जातं ना मस्त झालंय, तेव्हा तिला करायची उमेद येते परत. हं. आणि तिलाही छान वाटतं शेवटी. सो हे कम्युनिकेशनच नाही राहिलं आहे. त्यामुळे मानसिक, आपण म्हणू ना की जे मानसिक भाव आहेत तेही त्या अन्नामध्ये इन्व्हॉल्व नाही आहेत, ना शारीरिक भाव इन्व्हॉल्व आहे. ते जस्ट एक प्रोटोकॉल म्हणून वेळ झाली आहे, खायला हे झालं आहे. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी, मग अशी मी म्हटलं तसं की थोडं मध्ये पाणी पिणं. त्यानंतर तुम्ही जेवल्यानंतर शतपावली करणं खूप गरजेचं आहे. बरं. कारण ऑफिसमध्ये असा, घरी असा. हं. आता मी हेही पाहिलंय बऱ्याच पेशंटमध्ये, शतपावली सांगितले ना मॅडम, धाड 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 चाललो, बस झालं, मी 10 मिनिटं चाललो, झालं. तसं नाही. तुम्हाला तेव्हा अन्न पचन ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तेव्हा जाठराग्नी किंवा पोटाकडे तुमचा रक्तप्रवाह छान झाला पाहिजे. जेव्हा तुम्ही चालता जोरजोरात, तेव्हा तो रक्तप्रवाह तुमच्या पायाकडे जास्त होतो. सगळं शरीराचं कॉन्सन्ट्रेशन, मेंदूचं कॉन्सन्ट्रेशन त्या पायाकडे जातं, चालणं या प्रक्रियेकडे जातं. तर जेवल्यानंतर एक जस्ट टू बूस्ट, आम्ही त्याला म्हणतो इलिफंट वॉक. हत्ती जसा चालतो ना तसा डुलत तुम्ही 10 मिनिटं चाला. बरं. पण 10 मिनिटच. 10 मिनिटं म्हणजे शतपावली किंवा जास्तीत जास्त सहस्त्रपावली. एक थोडंसं गेलं, गप्पा मारत थोडंसं जरा हे केलं, किंवा अगदीच काही नाही ना तर वामकुक्षी सांगितली आहे. बरं. म्हणजे वामकुक्षी म्हणजे काय, पांघरून घेऊन आजकाल 1-1.5 तास झोपतात. तसंही नाही. ऑफिसमध्ये सुद्धा जस्ट एक टेबल असेल समोर, त्याच्यावर तुम्ही हात ठेवून असं डाव्या बाजूला असं झोपलात, हं. तरी सुद्धा ती वामकुक्षी आहे. त्याने सुद्धा तुमचं पचन हे बूस्टअप होतं. सो ही अशी वामकुक्षी गरजेची आहे. किंवा मग त्यातही पुढे सांगितलंय की म्हणजे तुम्हाला चालणं नाही शक्य किंवा हे नाही, तर तुम्ही ॲटलिस्ट म्हणजे वामकुक्षी घेणं शक्य नाही, तर एक 5 मिनिटं तुम्ही वज्रासनात बसा. बरं. म्हणजे त्याने सुद्धा परत वज्रासनाचं फायदे तेच सांगितलेत की त्या आतड्यांची जी काही आतली रचना आहे ती इतकी छान होते की त्याच्यामुळे अन्न हे छान पचतंही आणि सगळा अपान वायू हा बाहेर जातो. व्यवस्थित पद्धतीने त्याला खाली दिशा मिळते. सो हे काही नियम आहेत की ते करणं गरजेचं आहे. आता जेवल्यानंतर झोपणं ही जी प्रक्रिया सांगितली ती लोक अगदी खूप वेळ झोपतात, पण इथे आता ओघाने आलंय म्हणून मी सांगते की दुपारची झोप ही जर तुम्ही जेवल्यानंतर लगेच केली तर ते जेवण सगळं आपण म्हणून एखाद्या अशा स्टब्बन अशा स्वरूपामध्ये पोटामध्ये साठून राहतं, ते पचत नाही. मग ही दुपारची झोप कधी सांगितली आहे तुम्हाला की फक्त उन्हाळ्यामध्ये, ग्रीष्म ऋतूमध्ये दुपारी तुम्ही थोडा वेळ झोप घेऊ शकता, ते जेवल्यानंतर 2.5 तासाने किंवा जेवणाच्या आधी. बरं. जेवल्यानंतर 2.5 तासांनी तुम्ही वामकुक्षी घेऊ शकता? नाही, थोडा वेळ तुम्ही झोपू शकता ग्रीष्म ऋतूमध्ये फक्त, म्हणजे उन्हाळ्यामध्ये. पण वामकुक्षी तुम्ही 10 मिनिटाच्या वर घेणं अपेक्षित नाहीये. सो ही गोष्ट खूप महत्वाची. त्यानंतर मग संध्याकाळी परत आपलं कसं असतं ना की 4-4:30ला भूक लागली आहे. पण ती मानसिक भूक आहे का शारीरिक भूक आहे का मला खरंच भूक लागली हे गरजेचं आहे. मग आता तेव्हा तुम्हाला भूक लागली आहे तर मग तुम्ही काय, तर मग चहा कॉफी टाकतो आपण. सो तेही इथे कुठेतरी आहाराच्या नियमांना म्हणजे नियममध्ये येतात की अशा याच्यामध्ये जर तुम्ही म्हणजे 4-4:30ला एखादं थोडंसं फळ खाल्लं किंवा अगदी पूर्वीच्या काही आपल्याला सांगितलं की आपल्याकडे केले जायचे साळीच्या लह्यांचे किंवा ज्वारीच्या लह्यांचे चिवडे केले जायचे, ते जर थोडेसे खाल्ले तर हे पचनाला मदत करणारे आहेत किंवा हे लवकर पचणारे आहेत. कारण का तुम्ही 4-4:30ला जर व्यवस्थित हेवी स्नॅक्स खाल्ल्या, हायटी म्हणतो आपण तेव्हा, तर मग परत संध्याकाळी
मग ते जेवणाला उशीर होणार किंवा तुम्ही ते न पचताच पुढचं खाणार. सो हे जे काही नियम आहेत की संध्याकाळी 4 वाजता जो प्रोटोकॉल असतो की नाही आता काहीतरी जाऊन खाल्लं पाहिजे, मग तुम्हाला जर फक्त ब्रेन स्टिम्युलेशन हवं असेल किंवा कुठेतरी बाबा मला लिथर्जी आली ती घालवायची असेल तर गरम पाणी प्या. त्या गरम पाण्यामध्ये फ्लेवर्ड काहीतरी दालचिनी टाका, त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी एखादा मसाल्याचा पदार्थ टाका. आता इथे मी सांगते की पचनासाठी एक महत्त्वाची गोष्ट की ज्यांची कफ प्रकृती आहे किंवा ज्यांना लवकर पचत नाही किंवा डायबेटिकचे पेशंट जे आहेत त्यांनी तुमच्या भरून ठेवलेल्या पाण्यामध्ये एक तर रोज ताजं पाणी भरून ठेवलं पाहिजे आणि ते रात्री संपलं पाहिजे. बरं. म्हणजे ती भांडी पण उपडी करून दुसऱ्या दिवशी सकाळी परत भरली गेली पाहिजे. आणि या पाण्यामध्ये जर तुम्ही रोज एखादा मसाल्याचा पदार्थ टाकला, म्हणजे 1-2 लवंगाच टाकल्या, आज काय तर 2 मिरीज टाकली, एखादी दालचिनीचा तुकडा टाकला, तर त्या पाण्यामध्ये जे कफकारक पदार्थ आहेत, कफकारक गुणधर्म आहे तो पाण्याचा गुरु गुणधर्म जो आहे, जो पचनाला योग्य नाही, तो गुणधर्म कमी होतो आणि ते पाणी पचायला हलकं होतं. म्हणजे मगाशी मी जे म्हटलं की पाणी आटवा, अर्ध करा आणि प्या, त्याला हे कुठेतरी थोडंफार सबस्टिट्यूट असू शकतो की तुम्ही ते टाकून जर ते पाणी पिलत तर ते सुद्धा पचनासाठी मदत करतं. म्हणजे ह्या सवयीसुद्धा तुम्ही घरामध्ये अगदी रोजच्या याच्यासाठी म्हणून लावून घेऊ शकता. संध्याकाळी जेवणात म्हणजे दुपारी जर तुम्ही लवकर व्यवस्थित जेवला असाल तर संध्याकाळी 6, 6:30, 7 वाजता तुम्हाला भूक लागतेच. मग अशा वेळेत तुम्ही प्रॉपर काहीतरी थोडंसं खाण्यापेक्षा जेवण करून घेणं गरजेचं आहे. पूर्वीच्या काळी असं व्हायचं की दिव्यात म्हणजे दिव्याला दिवा लावला की तोंडामध्ये आपण अन्न करणं किंवा त्याला म्हटलं जायचं की दिव्यात वात आणि तोंडात हात असं म्हटलं जायचं की पटकन म्हणजे जशी सूर्यशक्ती कमी होते. कारण काय, जसं मगाशी मी म्हटलं यथा लोके तथा देह, जसं सूर्य वाढत असतो दुपारपर्यंत तोपर्यंत तो आपली जाठराग्नी पाचनशक्ती पण वाढवत असतो. जसा सूर्य अस्ताला जातो तशी हा जाठराग्नी पाचनशक्ती पण कमी कमी होत असते. त्यामुळे जेव्हा संध्याकाळचं जेवण हे साधं पाहिजे, पचायला हलकं पाहिजे. अगदी त्याच्यामध्ये तुम्ही गोड वगैरे खाणार असाल किंवा पुरणपोळी वगैरे खाणार असाल तर शक्यतो ती अवॉइड केली पाहिजे. आणि जर ते खायचंच असेल तर थोडं लवकर खाल्लं पाहिजे आणि त्यानंतर काही न खाणं हेच महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस मी तोंड हे खाण्यासाठीच उघडायचं किंवा तोंड उघडल्यावर मी काहीतरी तोंडात टाकायचं, हे जे आहे ना, ही सवय ही थांबवली पाहिजे. ॲक्च्युली माइंडफुली इटिंग हे महत्त्वाचं. मला वाटतं हा सगळ्यात मोठा टेकअवे आहे की तोंड हे फक्त खाण्यासाठी नाही आहे आणि सतत चरत राहणं, लिटरली आपण अनेक जण चरत राहतो सतत, तर हे खरंच कमी केलं पाहिजे. राईट. आता आपण शेवटाकडे येऊया आणि जिथनं सुरुवात केलेली की सणासुदीचा आत्ताचा माहोल आहे सगळा, गणपतीनी सुरुवात झालेली आहे, उकडीचे मोदक किंवा आता हे सगळंच जे काही आहे ना हे खूप टेम्पटिंग आहे, हे सगळंच अन्नपदार्थ किंवा हा सगळाच आहार. तर मग अशा वेळेला तुम्ही काही साध्या सोप्या टिप्स किंवा सांगाल की काय कसं खाल्लं पाहिजे? हे अगदीच म्हणजे मला आवडेल सांगायला. सणसूद आहे तर त्याचा आनंद हा पहिली गोष्ट म्हणजे खाण्यातूनच येतो असं नाही. हा एक मानसिकता आपण कमी केली पाहिजे की प्रत्येक वेळेस मी 4 उकडीचे मोदक खाल्ले म्हणजेच मी गणेश चतुर्थी छान साजरी केली असं नाही. सो तो एक आपण प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक सणाचा आनंद हा त्याच्यामध्ये माइंडफुली किंवा मनाने पण इन्व्हॉल्व होऊन घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, आता जर मला डायबिटीस आहे पण आता समोर मोदक आहे, मला खाणं गरजेचं आहे आणि मी खाणार आहे तो, कारण का प्रत्येक वेळेस शेवटी मन मारून पण आपण हे केलं तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर आणि आरोग्यावर होतो. तर मग तेव्हा ॲटलिस्ट की मी जर 1-2 पदार्थ एक्स्ट्रा वेगळे खात आहे तर मग तेव्हा माझे रोजचे पदार्थ मी जरा कमी करू शकते का किंवा शकतो का? की जर मी एक उकडीचा मोदक खातोय तर मग मी आज पोळी 2च्या ऐवजी मी 1च किंवा अर्धीच पोळी खातो किंवा खातच नाही, थोडासा वरण भात घेऊन ते जेवण संपवू का? कारण काय आहे का इथे काय की मगाशी मी म्हटलं तसं की पोटाला तडस लागूच तर खाण्यापेक्षा जेवढी मला भूक आहे तेवढंच मी खाणार आहे. मग एवढं सगळं ते ताट आहे, त्याच्यामध्ये जे जड पदार्थ आता सांगितले आपण त्याच्यामध्ये चॉईस करायचं आहे. तिथे आपण स्वतःचं हे घेऊन स्वतः कॉल घेऊन मी याच्यातलं काय खाणार आहे. मला 1 नंबर मोदक, ठीक आहे, मग मी त्याला काय कॉम्प्रोमाइज करू शकतो, मग मी पोळी नाही खाणार किंवा भात आज मी स्किप करणार, किंवा मला हे खूप आवडतंय मसाले भात खूप आवडतोय, मग आता मी त्याच्याबरोबर साधा भात पण खाणं गरजेचंच आहे का? कारण का प्रोटोकॉल आहे, नाही मसाले भात मग साधा भात पण खाल्लाच पाहिजे असं कसं केलेलं आहे. तर इथे एक आहे की
पहिली गोष्ट म्हणजे स्वतःचं तुम्ही जज व्हा, की स्वतः तुम्ही डॉक्टर व्हा आणि स्वतःच्या शरीराला त्या पद्धतीने जज करून किंवा त्या पद्धतीने स्वतःकडे बघून तुमचे हे निवडा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर समोरच्याने सुद्धा आग्रह करू नका हम्म. की नाही बाबा, एखाद्याला ही एक खूप वाईट गोष्ट आहे आपल्या याच्यामध्ये, की आग्रह करणं. आणि आग्रह केला नाही तर वाईट पण वाटून घेऊ नका, कारण का की ते तुमच्यासाठीच आहे पहिली गोष्ट. त्याच्याबरोबर आता मी म्हटलं तसं की खाऊन झाल्यानंतर जी शतपावली करणं, ह्या गोष्टी कटाक्षाने करा. आणि मग अशी एक गोष्ट स्किप झाली आपल्या याच्यामध्ये, आवर्जून मला सांगायला आवडेल की आत्ता जो आधीपासून ट्रेंड आहे की गोडाचं खाल्ल्यानंतर विडा खावा, पान हो, खावा, हो, हो. बरोबर. हो. सो हे नॉर्मली सुद्धा रोज केलं तर चालणार आहे खरं तर. पण त्याच्यामध्ये ते जे ड्रेसिंग भरपूर टाकतो, गुलकंद वगैरे, ते न टाकता साधं पान, अगदी नुसतं चुना, कात, थोडीशी बडीशेप टाकून हे जर केलेलं पान असेल तर ते तुमच्या पचनाला मदत पण करतं. सो आता ते आवर्जून उलट तुम्ही जेवण झाल्यानंतर, गोडाचं जेवण झाल्यावर ते तसं पान करून खा, त्याने पचन तुमचं हे होईल. आणि पुढची गोष्ट की जर माझं आता खूप भरपेट पोट म्हणजे नेहमीपेक्षा थोडं जास्त जेवण झालं तर त्याचे पुढचे 2 जे काही माझे खाण्याचे आपण म्हणू मील आहेत किंवा जे काही मी खाणार आहे ते अगदी साधं ठेवा. म्हणजे मी माझ्या पेशंटला नेहमी सांगते, तुम्हाला आवडतंय ना, आज शिरा केला, आता सध्या सत्यनारायणाचं हे होते, हो. शिरा खाल्लाय भरपूर, मग दुपारी आता तुम्ही शिऱ्याचं जेवण छानपैकी जेवलात, रात्रीचं जेवण हे साधं अगदी एखादं सूप केलं किंवा कढण केलं मुगाचं, खूप सुंदर सांगितलं, युष सांगितलेत. म्हणजे काही ज्या रेसिपीज आहेत की ज्याच्यामध्ये नुसतं मूग थोडंसं गरम करून त्याला फोडणी देऊन त्याच्यात भरपूर पाणी टाकून त्याचं जर मुदगं युष असं केलं आणि ते नुसतं पिलं तरी पण चालणार आहे. त्याने काय होतं की मी काहीतरी खाल्लं असं होतं, आणि म्हणजे मानसिकता तर आपली सॅटिस्फाय होते, पण त्याचबरोबर तुमचं आधीचं जे अन्न पोटात आहे ते पचत राहतं, वर्ण काही पडत नाही आहे. इथे मेन प्रॉब्लेम कुठे येतो, डायबेटिकच्या पेशंटला. त्यांना असं वाटतं की नाही, गोळी घ्यायची आहे, त्याच्यामुळे मी खाल्लं पाहिजे. पण हेही महत्त्वाचं आहे की ती गोळी घेण्यासाठी तुम्ही जे खाताय त्याच्यामुळे पोटावर जो एक्स्ट्रा ताण पडतोय तो शुगर वाढवणारच आहे. सो मग तिथे मी काय खाल्ला पाहिजे की ग्लायसेमिक इंडेक्स कमी असलेल्या ज्या गोष्टी, मग इथे मी म्हटलं तसं की मुदगयुष आहे किंवा सातूसारखं अन्न आहे की जे आत्ता, सातू म्हणजे सत्तू नाही, सातू म्हणजे सातू हे एक ग्रेन आहे की जे दळून त्याची पूर्वीच्या काळी अगदी त्याची भाकरी केली जायची, जी पचायला खूप हलकी असते. तशी भाकरी तुम्ही करून नुसती साधी ती भाकरी आणि काही त्याच्याबरोबर चटणी वगैरे असं करून खाल्लं की ज्याच्यामुळे तुमच्या शरीराला पचायला जास्त कष्ट करायला लागणार नाही. दुसऱ्या दिवशीचं सकाळचं जे काही अन्न आहे किंवा सकाळचं तुम्ही म्हणतात जे नाश्ता किंवा जेव्हा भूक लागेल तेव्हा सुद्धा एक साधं नुसतं एखादं फळ खाल्लं तर हेही खूप, म्हणजे ह्या जर गोष्टी तुम्ही कॉम्प्रोमाइज केल्या किंवा ह्या गोष्टी पाळल्या तर मग केव्हाही तो म्हणजे पचनावर तुमच्या ताण पडणार नाही, जठराग्नीवर ताण पडणार नाही आणि तुमचं हेल्थ ही चांगली राहायलाच मदत होईल. सवयींमध्ये आता मी फळांच्या याच्यात एक गोष्ट मगाशी आपली राहिली की फळं खाण्याचे वेळा, की बऱ्याच वेळा जेवल्यानंतर आत्तासुद्धा म्हणजे गोडाचं जेवण झाल्यानंतर फळं कापून समोर आणून ठेवली जातात, त्याच्यामुळे सुद्धा ते फळं पचायला जड होतात, त्याच्यामुळे जठराग्नी अजून म्हणजे हॅम्पर होतो आणि त्याच्यात अपचन निर्माण होतं. फळ हे जेवणाच्या वेळेस नाही, फळ हे एक छोटंसं मील सबस्टिट्यूट असलं पाहिजे. म्हणजे 4 वाजता जेव्हा मग अशी मी म्हटलं तसं थोडीशी भूक लागल्यासारखी होतीये तेव्हा तुम्ही एक छोटंसं फळ खाल्लं चालू शकतं, किंवा सकाळी जेव्हा आत्ता बऱ्याच लोकांना गोळी घ्यायची आहे, न्याहारी काहीतरी करायची तेव्हा एखादं फळ खाल्लं चालू शकतं. सो फळ हे जेवणाबरोबर कधीच नसावं. सो ह्या काही गोष्टी आहेत की ज्यात पाळल्या तर केव्हाही सणाचा आनंद हा खूप छान पद्धतीने घेता येईल. डॉक्टर, या तासाभराच्या एपिसोडमध्ये तुम्ही खरंच खूप महत्त्वाचे आणि काही मुद्दे तर असे आहेत की अरे हे किती सोपे आहेत आचरणात आणायला, पण तरी त्याच्याकडे दुर्लक्ष होतं नोईंगली अननोईंगली. तर हे खरंच केले पाहिजेत. आणि पचनाचं मूळ महत्त्व काय आहे एकूण आरोग्यात, आणि पचन जर चांगलं पाहिजे असेल तर मला मिळालेले टेकअवेज म्हणजे कमी खा, भूक लागली तेव्हाच खा. तर हे सगळ्या गोष्टी खूप कमी खापेक्षा पोटापुरतच खा, भुकेपुरतच खा, हे महत्त्वाचं आहे. आणि पाण्याचं पण, म्हणजे पाणी इतकं पोटात गेलं पाहिजे 2-3 लिटर म्हणून तेवढं प्यायला असं नाही आहे. झोपेचंही तुम्ही खूप चांगलं सांगितलं.
तर हे खरंच सगळे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत आणि निश्चितच आपल्यापैकी सगळेजण आपण आचरणात आणण्याचा प्रयत्न करू. तुम्ही वेळात वेळ देऊन आलात देहवान पॉडकास्टमध्ये आणि हा सुंदर विषय एक्सप्लेन केलात. तुमचे मनापासून आभार. थँक्यू. तुम्हालाही हा पॉडकास्ट हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि खरोखर म्हणजे गणेशोत्सव सुरू आहे सध्या, तर आपण लंबोदराकडे उत्तम पचनाचा आणि उत्तम आरोग्याचा वर मागूया. त्या दृष्टीने आजपासूनच पावलं उचलूया. म्हणजे यात ज्या काही छोट्या छोट्या टिप्स किंवा छोट्या छोट्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत पचनासंदर्भातल्या, त्या इम्प्लिमेंट करणं खरोखर सोपं आहे आणि शक्यही आहे. तर आजपासून त्याचीही सुरुवात करूया. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहवान पॉडकास्ट.